हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंस्टाग्रामचे फिल्टर कसे बनवायचे हे शिकणार आहोत. तर हे शिकण्यासाठी तुम्ही व्हिडिओ बिनाही स्किप करता पूर्ण बघा, ज्या कारणाने तुम्हाला कुठेही इंस्टाग्रामचे फिल्टर बनवताना काहीही अडचण येणार नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी जर तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब नसेल केलेले तर चॅनल सबस्क्राईब करा. तर आपण सर्वात पहिले गुगल क्रोम ओपन करणार आहोत. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर आपण इथं सर्च करून जाऊ स्पार्क AI स्टुडिओ डाउनलोड म्हणून इथं सर्च करायचं आहे आणि इथं जी सर्वात पहिली जी साईट येईल त्यावर क्लिक करायचं आहे. तर मी इथं क्लिक केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या समोर काही असा इंटरफेस मला बघायला मिळेल. तर इथं तुम्हाला डाउनलोड या बटनावर क्लिक करायचे, ज्याने की तुमचे स्पार्क AI स्टुडिओ जे सॉफ्टवेअर आहे ते तुमच्या PC मध्ये डाउनलोड होण्यासाठी सुरुवात होईल. तर आपण इथं डाउनलोडवर क्लिक करत आहोत. तर आता मी इथं सेव्हवर क्लिक केलं तर हे सॉफ्टवेअर डाउनलोड होण्यासाठी लागून जाईल, पण मी ऑलरेडी हे सॉफ्टवेअर डाउनलोड केलेलं आहे, त्यामुळे मी हे सॉफ्टवेअर डाउनलोड करत नाही. तुम्ही हे नक्की डाउनलोड करा आणि इन्स्टॉल करा. इन्स्टॉलिंग केल्यानंतर मी पहिलेच इन्स्टॉल केलं आहे, त्यामुळे मी हे सॉफ्टवेअर काही इन्स्टॉल करत नाही आहे. तर तुम्ही इन्स्टॉल करून घ्या. जसे बाकी सर्व आपले सॉफ्टवेअर इन्स्टॉल होतात त्याप्रमाणेच हे सॉफ्टवेअर सुद्धा इन्स्टॉल होते. तर आपण हे सॉफ्टवेअर ओपन करून घेऊ. ब्लँक प्रोजेक्टवर क्लिक करून न्यू प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आपला काही असा इंटरफेस तुम्हाला बघायला मिळेल. तर आपल्याला सर्वात पहिले इथे एक काम करायचं आहे. आता हे सॉफ्टवेअर वगैरे बंद करा आणि तुम्हाला एक लिंक प्रोव्हाइड केलेली आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये. त्या लिंकवरून तुम्हाला लट म्हणून एक फाईल आहे ती डाउनलोड करायची आहे. ती डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या मोबाईल फोनमध्ये लाईटरूम हे नावाचे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे आहे. तर चालूया आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर. आता ही सर्व प्रोसेस झाल्यानंतर आता बनवलेली आहे जी कलर लाईट फाईल, ज्याच्यावर आपण इंस्टाग्रामचे आपले फिल्टर अप्लाय केलेले आहे लाईटरूम मधून, ती फाईल आपल्याला आपल्या PC मध्ये घेऊन घ्यायची आहे. तर मी ती फाईल घेतलेली आहे माझ्या PC मध्ये. मी तुम्हाला ती दाखवतो. तर फाईल मॅनेजर मध्ये जाऊ, डाउनलोड मध्ये मी ती फाईल सेव्ह केलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे खूप सारी पहिले फाईल सेव्ह केलेली आहे. तर आपली जी फाईल आहे ती आहे सॅच्युरेटेड वाली. मी ही फाईल डाउनलोड केलेली आहे. मी ही फाईल आपल्या PC मध्ये घेतलेली आहे. तर आता आपल्याला स्पार्क AI स्टुडिओमध्ये जायचं आहे. फाईल ओपन करून इथून तुम्हाला फक्त जास्त काही नाही, ड्रॅग अँड ड्रॉप करायची आहे ती फाईल जी आपण बनवलेली आहे ती. ही बघा ती आहे सॅच्युरेटेड फाईल. तर मी इथं ती कॉपी करून घेतलेली आहे. ही फाईल आपल्या PC मध्ये कॉपी झाल्यानंतर तुम्हाला मी सगळ्यात सोपा पर्याय सांगणार आहे, ज्याने तुम्ही फिल्टर एकदम आरामशीरपणे बनवू शकता. तुम्हाला ते कळून जाईल. तर इथं असिस्ट लायब्ररी म्हणून एक सिम्बॉल आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. असिस्ट लायब्ररीवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला कलर लाईट मध्ये क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला फिल्टर वगैरे लोड होऊ द्यायचे आहे. तर हे बघा एक फिल्टर आहे जे मी इथं सिलेक्ट करणार आहोत. इथं इम्पोर्ट फ्रीवर क्लिक करायचं आहे. इम्पोर्ट फ्रीवर क्लिक केल्याच्यानंतर इथं डन करायचं आहे आणि तो ही विंडो क्लोज करून द्यायची आहे. विंडो क्लोज केल्याच्या नंतर तुम्हाला जी फाईल दिसते जी आपण कलर लाईट मधून घेतलेली आहे तिला अप्लाय टू कॅमेरावर क्लिक करायचं आहे. अप्लाय टू कॅमेरावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस बघायला मिळेल. तर हा इंटरफेस
पॅच एडिटरचा आहे. तर आपण इथे हे पॅच एडिटर मधील ही जी फाईल आहे, जी आपली मेन फाईल आहे, ज्याने आपल्याला इथे फिल्टर अप्लाय होतं दिसतंय, तिथं आपण आपली सॅच्युरेटेड वाली फाईल इथं आणून सोडणार आहोत. इथं आणून ही फाईल सोडल्यानंतर मला बस इथं RGB जे ऑप्शन आहे आपल्या सॅच्युरेटेड फाईलचं, ते कलर लटला जोडून द्यायचं आहे. कलर लटला जोडल्यानंतर जी आपली पहिली फाईल होती तिला इथून डिलीट करून द्यायचं आहे. डिलीट केल्यानंतर तुम्हाला इथं ग्रिड साईज दिसत असेल, कलर लट शेडरमध्ये ग्रिड साईज, इथून तुम्हाला इथं 8x8 चे ग्रिड साईज घ्यायचे आहे. तर आता तुम्ही बघू शकता आपला फिल्टर एकदम पद्धतशीर अप्लाय होत आहे. तर फिल्टर अप्लाय झाल्यानंतर आपल्याला आता स्किन स्मूथ करायची आहे, ज्या कारणाने तुमचा फिल्टर अजूनही खूप छान दिसेल. तर इथं प्लसवर क्लिक करायचं आहे. मी इथं फेस मेश म्हणून असेल याला इन्सर्ट करायचं आहे. फेस मेश इन्सर्ट झाल्यानंतर इथल्या त्याच्या राईट साईडच्या विंडोमध्ये तुम्हाला इथं एक फेस मेश 0 हे ऑप्शन दिसत असेल, तिथं क्लिक करून तुम्हाला मटेरियलवर क्लिक करायचं आहे. इथं नवीन मटेरियल बनवून आलेलं आहे बघा. इथं मित्रांनो इथं मटेरियल बनवून आलेलं आहे. त्या मटेरियलवर क्लिक करायचं हे आहे आणि इथं शेडर टाईप जो आहे, शेडर टाईप तो रिटचिंग करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता हे रिटचिंग अप्लाय झालेलं आहे. पण आता आपल्याला इथं काय करायचं आहे की आता सध्या हे रिटचिंग आउटपुटवर नाही, तर याला आपण आउटपुटवर कसे घ्यायचे मी तुम्हाला ते सांगतो. टेक्स्चरची जी फाईल आहे आपण इथं टेक्स्चरला कनेक्ट करून देऊ. तर तुम्ही आता इथं बघू शकता की आपलं स्मूथनेस आलेली आहेत. इथून हे बघा स्मूथ होत आहे. इथं इंटेन्सिटी वाढव कमी करू शकता. तर इथं मी फुल करून देतो इंटेन्सिटी फुल केल्यानंतर बघू शकता की इथं आपलं फिल्टर जे आहे ते अप्लाय झालेलं आहे. तर तुम्हाला इथून जास्त जर आता काही करायचं नाही, इथून फक्त याला इथून डिलीट करून द्यायचं आहे. डिलीट. तुम्ही बघू शकता आपले फिल्टर बनवून रेडी झालेले आहे. आता हे बघा आपलं फिल्टर बनवून रेडी झालेलं आहे. पण आता याला टेस्ट कसं करायचं, टेस्टिंग तर करावी लागेल ना अपलोड करण्याच्या आधी. तर आपण इथं आता बघूयात की फिल्टर टेस्ट कसे करायचे. टेस्ट करण्यासाठी तुम्हाला आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोरवर जायचं आहे आणि ही ॲप्लिकेशन डाउनलोड करायची आहे. तुम्हाला लॅपटॉपच्या स्क्रीनवर ओपन करून दाखवतो की तुम्हाला कोणती ॲप डाउनलोड करायची आहे. तर प्ले स्टोर मी इथं सर्च करतो. प्ले स्टोर मी ओपन करतो. इथं सर्च करायचं स्पार्क AR स्टुडिओ इथं आलेलं आहे, बघू शकतात. तर ही ती ॲप्लिकेशन आहे मित्रांनो आणि ह्या ॲप्लिकेशनचा लोगो हा आहे असा. स्पार्क AR स्टुडिओ तुम्हाला असं लिहून सर्च करायचं आहे, टाईप करून सर्च करायचं आहे. तर मी मिनिमाइज करून देतो इथून. तुम्हाला ते केल्याच्या नंतर आता फिल्टर टेस्ट करण्यासाठी आपण स्पार्क AR स्टुडिओ ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड केलेले आहे आणि तिथून काही सेटिंग जे मी तुम्हाला सांगितले ते सेटिंग करून घ्या आणि त्यानंतर आपला मोबाईल USB पिनच्या थ्रू आपल्या लॅपटॉप किंवा PC ला कनेक्ट करा. तर इथं तुम्ही बघू शकता टेस्ट ऑन डिव्हाइस या असं ऑप्शन इथं आलेलं आहे. तर तुम्ही त्याच्यावर क्लिक करा आणि इथं तुमचा मोबाईल ऑटोमॅटिक सिलेक्ट होऊन जाईल आणि इथं सेंडवर क्लिक करा. सेंडवर क्लिक केल्यानंतर थोडी प्रोसेसिंग होईल आणि त्यानंतर तुमच्या मोबाईलचे ते जे ॲप आहे त्या ॲपवर ते जे फिल्टर आहे आपलं ते सेंड केलं जाईल टेस्ट करण्यासाठी. तर बघूयात आपलं फिल्टर कसं बनलेलं आहे. मी तुम्हाला एकदा दाखवतो ते फिल्टर कसं बनलेलं आहे आपलं.
तर इथं जे आपलं 19 जुलैचं प्रोजेक्ट इथं आलेलं आहे त्याच्यावर क्लिक करून आपण बघू शकतात हे आपण टेस्ट करतोय. तर हे अशा प्रकारे आपलं फिल्टर बनवून रेडी झालेलं आहे. माझ्या रिंग लाईट मला दिसत नाही, रिंग लाईट पण करून दाखवू त्यामध्ये. तर आपण बघू शकता आपलं फिल्टर कसे अशा पद्धतीने रेडी झालेलं आहे. स्मूथनेस माझ्या फिल्टरमध्ये थोडी जास्त झालेली आहे, तुम्ही ती कमी करू शकतात. आणि अशा प्रकारे आपल्याला एक फिल्टर बनवायचं होतं. बघितलेलं आहे आपलं फिल्टर कशा प्रकारे बनलेलं आहे. तर तुम्हाला आता हे अपलोड कसं करायचं आहे मी ते तुम्हाला ते सांगणार आहोत. तर अपलोड करण्यासाठी तुम्हाला इथं पब्लिशवर क्लिक करायचं आहे. पब्लिशवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पब्लिश न्यू इफेक्ट म्हणून असं आपलं ऑप्शन येईल, पण आपण इथून अपलोड नाही करणार आहोत. तर तुम्हाला एक्सपोर्टवर क्लिक करायचं आहे. एक्सपोर्टवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही ही फाईल डेस्कटॉपवर सुद्धा सेव्ह करू शकता. तर ही फाईल मी आता डेस्कटॉपवर सेव्ह करत आहोत. तर मी ही फाईल डेस्कटॉपवर सेव्ह केलेली आहे. तुम्हाला दिसू शकते ही फाईल ती आहे जी आपण फिल्टर बनवलेलं आहे ती ही फाईल आहे. तर याला मी इथं मिनिमाइज करतो आणि आपल्याला सरळ जायचं आहे गुगल क्रोमवर गेल्याच्या नंतर तुम्हाला वापस त्याच पेजवर यायचं आहे ज्या पेजवर आपण सॉफ्टवेअर डाउनलोड केले होते. सॉफ्टवेअर डाउनलोड केलं पेजवर याच्यानंतर इथं तुम्हाला मॅनेज इफेक्ट म्हणून एक ऑप्शन दिसतंय, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता ते बघायला मिळेल. पण तुम्हाला सर्वात पहिले तुम्हाला इथं जे सॉफ्टवेअर ज्यावेळेस तुम्ही ओपन करशाल त्यावेळेस तुम्हाला इथं फेसबुकवरून आपल्याला लॉग इन करायचं आहे, असं तुम्हाला इंटरफेस बघायला मिळेल. तर चला इथं आपण पब्लिश इफेक्टवर क्लिक करू. या ऑप्शनवर तुम्हाला इथं क्लिक करायचं, पब्लिश टेस्ट इफेक्ट म्हणून मी इथं नाव दिलं आहे माझ्या इफेक्टला. इथं तुम्हाला ती फाईल ड्रॅग अँड ड्रॉप करायची आहे. चूज बी करू शकता, पण मी सजेस्ट करेल की तुम्ही ती फाईल ड्रॅग आणि ड्रॉप करा. तर या पद्धतीने तुम्हाला इथं ड्रॅग आणि ड्रॉप करायची आहे. तर आपली फाईल इथं अपलोड होत आहे. फाईल अपलोड झाली तुम्ही बघू शकता. इथं ऑल प्लॅटफॉर्मवर आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. म्हणजे फेसबुकवर बी तुम्हाला इफेक्ट बघायला मिळेल, इंस्टाग्रामवर बी बघायला मिळेल आणि मेसेंजरवर सुद्धा बघायला मिळेल. थोडं खाली आल्यानंतर तुम्हाला इथं कॅटेगरीज दिसेल. तर तुमचं हे फिल्टर तुम्हाला कोणत्या कॅटेगरीत ठेवायचं आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. तर इथं आपण पहिले सिलेक्ट करू सेल्फीज, ॲनिमल्स. तर नाही, ॲनिमल्समध्ये नाही येत आपलं इफेक्ट. तर कॅमेरा स्टाईल, कलर अँड लाईट अँड मूड्समध्ये आपण हे सिलेक्ट 4 आपण कॅटेगरी सिलेक्ट केले आहे. तर कीवर्ड कसे द्यायचे तुम्हाला हे टॅग प्रमाणे, असं जर आपण इंस्टाग्रामवर हॅशटॅग लावतो त्याप्रमाणे तुम्हाला इथं कीवर्ड द्यायचे. फक्त इथं आपल्याला हॅश वगैरे काही लावायचं नाही. तर आपण देऊ इथं समजा न्यू इफेक्ट आणि इथं इंटर करायचं आहे. हे टॅग असं लागून जाईल. व्हिडिओ अपलोड करावा लागेल तुमच्या फिल्टरचा, की तुमचं फिल्टर कसं दिसतंय काय दिसतंय. इथं मी चूज फाईलवर क्लिक करतो आणि रँडमली कोणताही एक माझा व्हिडिओ जो असेल मी तो इथं अपलोड करतो. आणि इथं तुम्हाला इमेज अपलोड करायची आहे. तर आपण ही इमेज इथं देऊन देऊ. ॲज पॉसिबलचा ऑप्शन निवडा. तर आपला इथं व्हिडिओ अपलोड झाल्याच्या नंतर तुम्हाला इथं सबमिटवर क्लिक करायचं आहे आणि सबमिट होऊन जाईल. तर तुम्ही बघू शकता इथं आपली इमेज अपलोड झालेली आहे. तर आपल्याला ही इमेज कशी दाखवायची आपल्या फिल्टरवर ते इथं आपल्याला एरिया सिलेक्ट करायचा. आपल्या किती एरियामध्ये आपल्याला ही इमेज दाखवायची आहे. तर मी एवढा एरिया सिलेक्ट केलेला आहे आणि इथं कन्फर्मवर क्लिक करायचं आहे. कन्फर्मवर क्लिक केल्याच्या नंतर अजून आपला व्हिडिओ अपलोड होत आहे. तर तुम्ही बघू शकता की आपला व्हिडिओ सुद्धा इथं अपलोड झालेला आहे. तर हे सर्व झाल्याच्या नंतर तुम्ही इथं या इफेक्टला आता तुम्ही इथून पब्लिश करू शकता. नाहीतर इथं सेव्ह केल्याच्या नंतर तुम्ही टेस्ट टू डिव्हाइसवर बी क्लिक करून तुमच्या इंस्टाग्रामवर तुम्ही इफेक्ट सुद्धा टेस्ट करू शकता. तर मी ते इफेक्ट सेव्ह करतोय ड्राफ्टमध्ये. मला हे अपलोड करायचं नाही. मी तुमच्या सॅम्पलसाठी फिल्टर बनवलं होतं.
जर तुम्हाला बघायचं आहे की मी कसे फिल्टर बनवले आहे, तुम्ही माझ्या इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता. तुम्हाला इथं माझी इंस्टाग्राम ID दिसत असेल या कॉर्नरमध्ये, याच्यावर तुम्ही ही ID सर्च करून तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता. ते इथं बघा, सेव्ह केल्याच्यानंतर इथं टेस्ट ऑन डिव्हाइसचं ऑप्शन आलेलं आहे, तर तुम्ही इथं क्लिक करून इंस्टाग्रामवर सेंड करायचं की फेसबुकवर हे सिलेक्ट करा. आणि मी इंस्टाग्रामवर सेंड करतोय, तर मी इंस्टाग्रामवर सेंड केलं आहे माझं इफेक्ट आणि मला तिथं बघायला भेटतं. तर तुम्ही इथं सबमिट करू शकता जर तुम्हाला सबमिट करायचं असेल तर. मी तर आता सबमिट नाही करत आहे, मी पहिले ते टेस्ट इफेक्ट आहे त्यामुळे मी ते सबमिट नाही करत आहे. तर मी स्पार्क AI स्टुडिओच्या याच्यावर मी वापस येऊन जातो. आता तुम्हाला हा व्हिडिओ आवडला की नाही मला कमेंटमध्ये हे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.